नमस्कार, मी विजय नाटकर टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज सर्वांनाच खोकला, सर्दी, पडशे, ताप सर्वांनाच आहे। आता तर असं वाटत आहे की कोरोनाने धुमाकूळ घातला की काय। गावोगावी सर्वांनाच ताप, सर्वांनाच सर्दी, पडशे, तोंडाला जिभेला चव नसणे हे लक्षणे आढळतात। म्हणजेच कोरोना आहे का? एक प्रश्न उभा राहतो की कोरोना आपल्या भारतात येण्या अगोदर हे सर्दी, पडशे, खोकला, तोंडाला चव नसणे या गोष्टी होत नव्हत्या का? होत होत्या। तथ्य काय आहे हे जाणकारांनी समजून घ्यावे। असो, ज्यांना सर्दी, पडशे, खोकला आहे त्यांनी काय करायचं? तर मी एक तुम्हाला औषध सांगत आहे, ते तुम्ही घरच्या घरी करा आणि सर्दी, खोकला आणि पडशापासून दूर राहा। त्यासाठी करायचं काय? लसणाच्या 2 गाठी घ्यायच्या आणि लसण पाकळ्या तव्यावरती जाळायच्या, त्याची राख बनवायची, खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये त्यांना काढून घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये मध मिक्स करायचं। मध किती घेणार? कमी नाही पडा पाहिजेत हं, कमीत कमी 4 चम्मच किंवा 5 चम्मच त्यामध्ये मध मिसळा। आणि मोठ्या माणसांनी या औषधाचा वापर कसा करायचा? तर अर्धा चम्मच सकाळ, दुपार, संध्याकाळ। किती दिवस घ्यायचं? तर 3 दिवस। आणि लहान मुलांनी काय नाही, बोटावर थोडंसं घ्यायचं आणि त्यांना चाखायला द्यायचं। सर्दी, खोकला, पडशे हे 3 दिवसामध्ये चालले जातील।